बघा, हे कुरकुरीत मूगडाळ स्नॅक्स घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. सर्वात आधी रात्रभर भिजवलेली मूगडाळ बारीक वाटून घेतली. त्यात रवा, गव्हाचं पीठ, मीठ, धने पावडर, जिरं, लाल तिखट, हळद, काळे तीळ आणि गरम तेल टाकलं. सोबतच कस्तुरी मेथी टाकून त्याला मिक्स करून घेतलं. आटा मळून 10 मिनिट झाकून ठेवलं. 10 मिनिटांनी त्याच्या पोळ्या लाटल्या. छोट्या वाटीने गोल कापून घेतलं आणि व्हिडिओमध्ये दिसते तसा हाताने शेप दिला. सर्व शेप्स देऊन झाल्यानंतर आता कोमट तेलात गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलं. झालं खुसखुशीत टेस्टी इव्हनिंग स्नॅक्स तयार. ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.